नमस्कार. मी डॉक्टर किशोर दत्तात्रय नागुलकर आपणाला सर्दी, कफ आणि खोकला यावरील आयुर्वेदाच्या ट्रीटमेंट लाईनप्रमाणे असणारं औषध या ठिकाणी सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचं औषध आहे. लक्षपूर्वक ऐकावं. सध्या लोकांच्या मनामध्ये शंका आहे, सर्दी, कफ आणि खोकला झाला म्हणजे मला काही वेगळा आजार तर झाला नाही ना, अशा प्रकारची शंका घेऊन लोक आता सध्या संभ्रमित झालेले आहेत. तर त्यांच्या मनातील तो संभ्रम दूर व्हावा आणि त्यांचा सर्दी, कफ आणि खोकला हा घरच्या घरी बरा व्हावा याकरता काळजीपूर्वक, प्रयत्नपूर्वक आम्ही हे औषध बनवलेलं आहे. आयुर्वेदाच्या बेसिक ट्रीटमेंट लाईनप्रमाणे तुम्हाला हा फॉर्म्युला तयार केलेला आहे आणि तो काळजीपूर्वक, व्यवस्थित, लक्षपूर्वक ऐका आणि त्या पद्धतीने बनवून आपण सर्दी, कफ आणि खोकला यापासून आजारमुक्त व्हा. महाराष्ट्राच्या घराघरामध्ये हे औषध बनलं पाहिजे आणि लोकांचा संभ्रम दूर झाला पाहिजे, हीच या ठिकाणी अपेक्षा आहे. मित्रांनो, या औषधाच्या द्वारे आतापर्यंत हजारो रुग्ण सर्दी, कफ आणि खोकला यापासून पूर्णतः बरे झालेले आहेत. त्यामुळे हे औषध अत्यंत महत्त्वाचं आहे. आपणासमोर दिसणारी ही जवळपास 6 ते 7 जी औषधे आहेत, ही जगातील कफ कमी करणारी सर्वोत्तम औषधे आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि यापासून उत्पन्न तयार केलेलं आयुर्वेदातील हे एक चमत्कारिक औषध या ठिकाणी मी तुमच्यासमोर सविस्तर मांडणार आहे. या औषधामध्ये कोणकोणती द्रव्ये घ्यायची आहेत, त्या द्रव्यांचं किती प्रमाण असावं, औषध बनल्यानंतर ते कोणत्या प्रमाणामध्ये सेवन करावं आणि ते कशासोबत घ्यावं, कोणत्या वयोगटामध्ये त्याचं प्रमाण किती असावं, या सर्व गोष्टींचं उहापोह या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. त्याकरता मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक ऐका आणि मी जसं सांगतो त्या पद्धतीने हे औषध बनवा आणि सेवन करा. तुम्हाला निश्चित सर्दी, कफ आणि खोकला यापासून पूर्णतः आराम मिळेल, यात शंका नाही. तर आपण सुरू करूयात. या औषधातील सगळ्यात महत्त्वाची द्रव्य, त्यातील पहिलं द्रव्य आहे त्वक. त्वक म्हणजे दालचिनी. आता या दालचिनीचं प्रमाण जवळपास 1 चमचा घेतलेला आहे. मित्रांनो, दालचिनी ही आयुर्वेदाने कफ आणि वाताला कमी करणारी, अरुचीला कमी करणारी, शरीरामधील खोकला असेल तो दूर करणारी म्हणून सांगितलेला आहे. त्यामुळे दालचिनीचा समावेश या औषधामध्ये आपण केलेला आहे. दुसरं औषध आहे वेलची. वेलची म्हणजे विलायची. विलायची ही वातहरी म्हणून सांगितलेली आहे आणि कफ, श्वास आणि कास यांना पूर्णतः घालवणारी म्हणून वेलची प्रसिद्ध आहे. त्यामुळे वेलचीचा समावेश या औषधात आपण केलेला आहे. तिसरं औषध मरीच आहे. मरीच म्हणजे मिरे. साधारणतः मिरे हे कफ आणि वाताला कमी करतात. पिंपळी ही अत्यंत महत्त्वाचं औषध या ठिकाणी यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. हंती, श्वास, कास, ज्वराण असं पिंपळीचं वर्णन केलेलं आहे. अत्यंत उत्तम असणारं हे औषध 2 चमचे प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. त्यानंतर सर्वश्रुत असणारं सुंठ नावाचं जे औषध आहे, सुंठेला विश्वभेषज असं म्हटलेलं आहे. जगातील सर्व प्रकारची जी काही औषधे आहेत त्यामध्ये सुंठेचा समावेश केला जातो आणि मुख्यतः कफाकरता सुंठेचा वापर हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये होतो. शरीरामधील खोकला असेल, कफ असेल, त्याला पातळ करून शरीराबाहेर काढण्याचं काम सुंठ करत असते. पाचनही खूप चांगल्या पद्धतीने करते आणि त्यामुळे सुंठेचं अनन्यसाधारण महत्त्व या औषधामध्ये आहेच. आणि जनरली व्यवहारामध्ये सुद्धा सुंठ ही खूप विपुल प्रमाणामध्ये वापरल्या जाते आणि त्यामुळे आपणही या औषधामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. त्या पुढील औषध आहे तुळस बीज. आता तुळस बीज ही आतून चिकट असते आणि रस हा त्याचा कटू असतो आणि फुफ्फुसाला खूप चांगल्या पद्धतीने ताकद देण्याचं काम तुळस करत असते. शरीरामधील, रक्तामधील जी उष्णता आहे ती सुद्धा तुळस बीजाने खूप चांगल्या पद्धतीने कमी होऊन जाते आणि शरीराला, फुफ्फुसामध्ये आलेला जो कोरडेपणा असतो, उष्णतेमुळे आलेलं सगळं ड्रायनेस असते, ते सगळं घालवण्याचं काम तुळस बीज करते आणि त्यामुळे फुफ्फुसाला बऱ्याच प्रमाणाची ताकद तुळस बीजाने मिळत असते आणि त्या ठिकाणी रक्तामधील उष्णता कमी करण्याचं काम तुळस बीज करत असते.
त्यामुळे त्याचा समावेश आपण या औषधामध्ये केलेला आहे. पुढचा आहे खडीसाखर, आणि त्याचं खडीसाखरेचं प्रमाण आपण 8 चमचे घेतलेलं आहे. खडीसाखर ही अत्यंत गृहणीय म्हणून सांगितलेली आहे, शरीराला बल देणारी आहे, आणि म्हणून आणि तिचा समावेश आपण या औषधात केलेला आहे. मित्रांनो, बिलकुल यामध्ये चूक होऊ नये याकरता तुम्हाला सगळं अत्यंत सोप्या पद्धतीने करून या ठिकाणी मी दाखवणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चुकी करू नका. खूप उत्तम औषध आहे, गुणकारी आहे, योग्य प्रमाणामध्ये व्यवस्थित व्हावं याकरता हे बघा, ही या ठिकाणी आपण दालचिनी 1 चमचा प्रमाणामध्ये यामध्ये घेतलेली आहे. पुढे वेलची आहे, वेलचीचं प्रमाण 1 चमचा सांगितलेलं आहे, ती सुद्धा आपण या ठिकाणी 1 चमचा घेऊन याच्यामध्ये टाकूयात. औषध अचूक बनवायचं असेल तर प्रमाणही बनवताना अचूक असणं खूप गरजेचं आहे, आणि त्यामुळे कृती चुकायला नको. वेलची जास्त प्रमाणामध्ये घेतली तर ती थोडी उष्ण असते, आणि ही सगळीच द्रव्ये जी आहेत ही उष्ण स्वरूपामध्ये असल्यामुळे त्यांचं प्रमाण योग्य घेणं खूप गरजेचं असते. त्यामुळे 1-1 चमचा प्रमाणामध्ये ही तीनही औषध आपण या ठिकाणी घेतलेली आहेत, दालचिनी, वेलची आणि मरीच. यापुढे आहे पिंपळी. आता पिंपळी आपल्याला 2 चमचे घ्यायची आहे. आता पिंपळीचं प्रमाण हे अत्यंत अचूक असावं. प्रमाण कमी जास्त झालं तर रिझल्टमध्ये व्हेरिएशन येण्याची शक्यता असते, किंवा बहुकल्पम बहुगुणम संपन्नम योग्य औषधम असं सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रमाण योग्य असेल तर गुणही तशाच प्रकारे योग्य येत असतो. या ठिकाणी सुंठेची पावडर आहे. सगळी औषधं मी पावडर स्वरूपामध्ये या ठिकाणी घेतो आहेत, आणि त्यामुळे पावडर स्वरूपामध्ये एकत्रित केलेल्या या सगळ्या औषधांचा घेण्याकरता सुकर होताना ही औषधे दिसतात. सुंठ पावडर स्वरूपामध्ये आपण सगळी औषधं घेतो आहेत. तुळशीचं बी हे सुद्धा आपण पावडर स्वरूपामध्ये तयार केलेलं आहे, आणि त्यामुळे औषधाची गुणकारिता वाढते आणि आपल्याला घेण्याकरता सुद्धा सुकर होऊन जाते. ही तुळस बीज जवळपास याच्यामध्ये 4 चमचे तुळस बीज सांगितलेलं आहे. अशाच तुळशीच्या मंजुळा तोडून वाळून आपण त्यामधील तुळस बीज एकत्रित केलं, चांगलं वाळू दिलं, आणि ते मिक्सरमधून बारीक करून याच्यामध्ये आपण ते वापरतो आहे. अत्यंत गुणकारी अशा स्वरूपाची तुळस, बीजही चांगलं आहे, पत्रही चांगलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये आपण त्या तुळस बीजाचा समावेश केलेला आहे. आणि शेवटचं या ठिकाणी आपण घेतो आहे खडीसाखर. खडीसाखरेचं भ्रूण हे कार्य असल्यामुळे याच्यामध्ये तिचं महत्त्व अनन्यसाधारण अशा स्वरूपाचं आहे. आणि घशाला आलेली खवखव, घशाला आलेला कोरडेपणा हा सुद्धा खडीसाखर घालवत असते. आता या सगळ्या औषधांना आपण एका मोठ्या पात्रामध्ये एकत्रित करूया. जवळपास आता याचा संपूर्ण प्रमाण जर आपण बघितलं तर मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, त्वक 1 चमचा, वेलची 1 चमचा, मरीच 1 चमचा, पिंपळी 2 चमचे, सुंठ 3 चमचे, तुळस बीज 4 चमचे आणि खडीसाखर 8 चमचे. या पद्धतीने आपण हे घेतलेली सगळी औषधं एकत्रित करूयात. एकत्रित करून एकदम एक जीव झाल्यानंतर त्याला वाटलंच तर आपण हे सगळं एकत्रित मिक्सरमधूनही आपण बारीक करून एकजीव त्याला करू शकतो. आणि जितकं एकजीव होईल तितकं ते गुणकारी होत जाते. आणि याला आपण आता एकत्रित करूयात. ही सगळी औषधं एकत्रित करून झाल्यानंतर हे अशा प्रकारचं औषध या ठिकाणी बनलेलं आहे. अत्यंत गोड आणि थोडं तिखट अशा स्वरूपामध्ये याची चव आहे. पण हे औषध एकदा सेवन केलं तर त्याची जिभेला चटक लागून जाते. इतकं छान औषध, सुंदर असं औषध या ठिकाणी बनलेलं आहे. जवळपास याला आपण खूप एकत्रित एक जीव करणं खूप गरजेचं असतं. औषध बनवतानाचं प्रमाण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच औषध घेण्याचं प्रमाण सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. डोस चुकायला नको. तर साधारणतः 10 वर्षापर्यंतची जी मुलं आहेत त्यांना हे औषध आपण पाव चमचा प्रमाणामध्ये देऊ शकतो. एक छोटी वाटी आणि त्याच्यामध्ये मध टाकून त्याच्यामध्ये हे औषध मिक्स करून आपण त्याचं चाटण घेऊ शकतो.
10 वर्षापासून तर 30 वर्षापर्यंतची जी मध्यम वयातली जी मुलं आहेत त्यांना आपण अर्धा चमचापर्यंत हे औषध देऊ शकतो. पण प्रोसिजर सेम आहे, मधासोबतही याचं चाटण करायला चालते. मोठ्या व्यक्तींमध्ये याचा डोस हा अर्धा ते 1 चमचापर्यंत आहे, ज्याने त्यांनी आपल्या ताकदीप्रमाणे किंवा गरजेप्रमाणे कुवतीप्रमाणे त्याचं सेवन करावं. जवळपास अर्धा चमचा औषध हे सफिशियंट आहे, मोर दॅन सफिशियंट आहे. त्यामुळे तरुण किंवा पुरुष आणि स्त्रिया असतील यांच्याकरता अर्धा चमचा हे औषध एका वेळेला पुरेसं आहे. असं 2 ते 3 वेळा आपण एका दिवसातून घेऊ शकतो. मध 1 चमचा घेऊन त्याच्यामध्ये चांगलं एकजीव करून ते कालवावं आणि त्याचं चाटण जिभेवरती करवावं. आणि चाटण करत असताना सुद्धा हळूहळू चाटण करावं. जवळपास औषध घेण्याकरता 5 मिनिटं पूर्ण लागले पाहिजेत चाटण करण्याकरता. म्हणजे घेतलं आणि लगेच चाटलं असं व्हायला नको. त्याची मजा घेत घेत आपण जर ते चाटण केलं तर घशामधील सगळ्या प्रकारचे जे जंतू आहेत ती या सगळ्या औषधांनी मरून जातात आणि खोकला, सर्दी आणि कफ हे सगळंच त्या ठिकाणी मोकळं होऊन जाते आणि दुखणारा घसा हा जवळपास 5 ते 10 मिनिटांमध्ये पूर्णतः थांबून जातो. इतकं छान सुंदर अशा प्रकारचं हे औषध आहे. त्याकरता मित्रांनो, ह्या औषधाला खूप काळजीपूर्वक बनवा आणि व्यवस्थित घ्या. त्यामुळे तुमचा सर्दी, कफ आणि खोकला हा पूर्णतः नष्ट होईल. यामध्ये तुम्हाला काही अडचण आली असेल तर तुम्ही मला प्रश्न विचारू शकतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, आमचं हे औषध आवडलं असेल, याने तुम्हाला जर रिझल्ट आला असेल तर नक्की आम्हाला कळवा किंवा कॉमेंटमध्ये तुम्ही ते टाकू शकता. मित्रांनो, इतर कोणत्याही औषधांच्या नादाला लागू नका. औषध आलं आहे, हे तुम्हाला गव्हर्नमेंटची मान्यता मिळाली आहे, जाणून घ्या औषधाबद्दल. अशा प्रकारचे वेगवेगळे लोक काही सगळं करून आपले व्हिडिओ याच्यावरती टाकत असतात. पण या भूलथापा ज्या आहेत, चुकीची जी मार्गदर्शन करणारे व्हिडिओज आहेत ती बघूनच मला थोडीशी वीट आला आणि त्यामधून लोकांना चांगलं योग्य मार्गदर्शन आयुर्वेदाच्या पद्धतीचं मिळावं आणि गुणकारी अशा प्रकारची जी आयुर्वेदाची चिकित्सा आहे ही लोकांपर्यंत पोचावीत, याकरताच ही माझी कळकळ आहे. त्यामुळे अचूक सोपं प्रमाण या ठिकाणी मी करून दिलं. तुम्हाला ग्रॅममध्ये अशा प्रकारचं प्रमाण या ठिकाणी मी ठेवलेलं नाहीये. चमचा प्रमाणामध्ये तुम्ही व्यवस्थित हे घेऊ शकतात. प्रत्येकाच्या घरामध्ये हे औषध असावं आणि लहान मुलांना, कोणत्या मोठ्या व्यक्तींना सुद्धा आपण हे औषध देऊ शकतो. अत्यंत गुणकारी अशा स्वरूपाचं हे औषध आपण सेवन करा आणि सर्दी, कफ आणि खोकला या आजारापासून मुक्त व्हा. त्याकरता माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.